त्या ऑपरेटरला प्रोग्राम एडिट मध्ये त्याला टूल नंबर बदलता आले पाहिजे, त्याला आरपीएम मध्ये चेंज करता आला पाहिजे, त्याला प्रोग्राम ओपन करता आला पाहिजे, तो त्याच्यामध्ये जे काही पॉइंट्स आहेत ते सगळे त्याला रीड करता आले पाहिजे. ऑपरेटरला टूल नंबर बदलता नाही आला तर तो आहे त्या टूलवरच थोडी काम करणार आहे. ज्यावेळेस सेटिंग बदलेल त्यावेळेस टूल नंबरची हिस्ट्री बदलेल, त्यावेळेस त्याचे काही आरपीएम म्हणा किंवा अदर जे काही पॅरामीटर्स आहेत त्याच्यामध्ये थोडेफार चेंजेस करावे लागतात. रॉ मटेरियल जसं बदललं त्याप्रमाणे. तर हे सगळं ऑपरेटरला